बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी येथील उपरलकर स्मशानभूमीतील लाखे समाजाची दफनभूमी देखील आहे. मात्र नगर परिषद प्रशासनाकडून त्या परिसराची स्वच्छता व्यवस्थापन केलं जात नसल्यानं ते हळूहळू आता दहनभूमीच्या हद्दीत पोहोचलं आहे. नगर परिषदेचा वारंवार याकडे लक्ष वेधूनही कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. त्यामुळे दहनभूमीची दफनभूमी होते की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर तात्काळ कारवाई न झाल्यास निवेदनावरती असलेल्या सह्यांचा चौपट लोकांना घेऊन नगर परिषदेच्या समोर उपोषणाला बसणार असा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुधीर पराडकर यांनी दिला आहे. कारण एक वर्षापूर्वी आम्ही हे म्हणजे 8-9 महिन्यापूर्वी आम्ही हे निवेदन दिलं हे निवेदन त्यावेळी नगराध्यक्षा मॅडम रजेवर असल्यामुळे प्रसिद्धी रजेवर असल्यामुळे नेरोडेकर साहेबांकडे चार्ज होता. त्यावेळी त्यांच्याकडे आम्ही हे निवेदन दिलं आणि त्यावेळी ह्या महिन्यात आम्ही कौन्सिलच्या मीटिंगमध्ये घेऊन आम्ही हा विषय करतो आणि कायमस्वरूपी हे घालतो, वॉल घालतो 4-5 फुटी आणि हा बंदोबस्त करतो आणि हे सगळं साफसफाई करून त्यांना व्यवस्थित करून देतो. आणि त्यांना आम्ही सांगितलेलं होतं की आमचं कोणाच्या विरोधात का आहे नाही, त्यांची सोय व्हायला पाहिजे. म्हणजे सकाळी हे जर इकडे आले तर इकडे यायला वेळ लागणार नाही. म्हणून आम्ही काय सांगितलं, जर तुम्हाला हे आता उद्या हे दिवस कार्य इथे करतात, उद्या इथे जर हे करायला लागलं तर मग तिथून दिवस कार्याला सुद्धा लोक यायला घाबरतील नाही. म्हणून आम्ही ते सांगितलं की तुम्ही आत्ता ह्याचा बंदोबस्त करा, नापेक्षा हे उद्या सकाळी हे तुम्हाला प्रकरण डोईजड जाईल आणि हे कोणाला ऐकणार नाही. आणि त्याचं कारणीभूत तुम्ही असणार, कारण का तुम्हीच ती साफसफाई केली नाही, झाडं काढली नाही, त्याच्यामुळे हे सगळे पुढे आले. त्यांचा याच्यात आम्ही दोष म्हणत नाही, कारण त्यांना जर ते स्वच्छता नसेल तर ते साफसफाई केलेली नसेल तर त्यांना पुढे येण्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे वेळीच ह्याच्यावर विलाप झाला पाहिजे असता. त्यामुळे मी हा विषय मुद्दाम सूर्यजी साहेबांच्या कामावर घातलेला आहे, कारण हे होणं गरजेचं आहे. यांच्याकडे आम्ही गेली 8-9 महिने निवेदन देऊन सुद्धा काय उपयोग झालेला नाही. आता शेवटचा उपाय म्हणजे सूर्यजी साहेबांना घेऊन मुख्याधिकारी साहेबांना एक भेट आम्ही शेवटची घेणार आणि सगळ्या ज्या नागरिकांनी त्या अर्जावर सह्या केलेल्या आहेत त्याच्या चौपट लोकांना घेऊन एक दिवशी नगरपालिकेसमोर उपोषणाला बसणार. तिच्या हद्दीमध्ये आज दफनभूमी आहे आणि या ठिकाणी अग्नी देण्याची ही भूमी आहे. तर एक 2 समाजामध्ये असणारा एक म्हणजे एकाच भूमीमध्ये हे दोन्ही विधी केले जातात. ज्या ठिकाणी ही दफनभूमी आहे, तर दफनभूमी आणि ही अग्नी देण्याची जी भूमी आहे यांच्यामध्ये एक सावंतवाडी नगर परिषदेने योग्य असं नियोजन करून पूर्ण जो आज या ठिकाणी जो झाडी वाढलेली आहे आणि त्या पूर्णपणे ती दुर्दशा झालेली आहे या भूमीची, तर ती सावंतवाडी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना जवळपास प्रशासक असल्यापासून हे सावंतवाडीतील जागरूक नागरिक आणि यांची जी समिती आहे हे वारंवार पाठपुरावा करत आहेत. त्यानंतर नगरसेवक निवडणूक झाली, निवडणुकीनंतर बॉडी बसल्यानंतर सुद्धा यांनी पाठपुरावा केला, पण त्या पाठपुराव्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारची कार्यवाही झालेली दिसत नाही. तर या ठिकाणी योग्य असं सावंतवाडी नगर परिषदेने नियोजन करून त्यांना पूर्णपणे ही झाडी साफ करून योग्य अशी जागा करून द्यायची. त्यानंतर जी हे 2 कंपार्टमेंट आहेत, तर त्या 2 कंपार्टमेंटमधून एक 5 फुटाचा एक गडगा मारला आणि एक त्यांना पण सुंदर असं नियोजन करून त्या ठिकाणी जागा करून दिली. या बाजूला पण जशी जागा आहे तशी जर त्यांना जागा उपलब्ध केली तर त्या ठिकाणी या दोन्ही समाजाच्या जे लोकांची जे काय आहे ती एक चांगली सोय. नाही तर आज जवळपास सीमेवरती येऊन जवळपास आज ही या ठिकाणी जर तुम्ही बघाल तरी बॉडी या ठिकाणी पूर्ण गेलेली आहे. तर ही एक 5-10 मीटरचं अंतर आहे. तर आज त्यांचीही गैरसोय होते, कारण त्या ठिकाणी पाण्याचा जो ओढा वाहतो आहे त्या ठिकाणी झाडी वाढलेली आहे, मनुष्य जाणं शक्य नाही आहे अशी ही जागा झाली आहे. त्यामुळे त्यांचा पण एक नाईलाज झालेला आहे. तर सावंतवाडी नगर परिषदेने या ठिकाणी ह्याच्यावर एक प्रामुख्याने म्हणून एक पुढाकार घेऊन सर्वप्रथम आधी या ठिकाणची जी झालेली गैरसोय आहे ती गैरसोय त्यांची दूर करून द्यावी आणि एक कंपार्टमेंट करून दोन्ही ठिकाणी एक जशी कृती यांच्या समितीची जशी मागणी आहे जागरूक नागरिकांची, ते मागणी ते पाठपुरावा करतच आहे. तर त्या पाठपुराव्याला त्यांनी ताबडतोब त्यांच्या मागणीवर कार्यवाही करावी आणि जे काय असेल ते गैरसोय झालेली आहे ती दूर करावी. ते जाणून बुजून घालतात असं आम्ही म्हणणार नाही, कारण का त्यांना जर जागा व्यवस्थित करून नाही दिली तर ते इकडे पुढे येणारच. त्यामुळे त्यांचाही दोष आम्ही म्हणू शकत नाही. ह्याच्यात नगरपालिकेची ही दिरंगाई आहे. नगरपालिकेने ह्याच्यावर व्यवस्थित कारवाई केली पाहिजे आणि हा विषय व्यवस्थित हाताळला पाहिजे. आता भविष्यात जर
ही मयत जर ह्या साईडला दफन केली गेली तर उद्या सकाळी पूर्ण हा परिसर व्यापला जाईल आणि ही दफनभूमी असा म्हणजे त्यांचा हे होईल बाबा ही आमच्या सगळ्यांसाठीच आहे. म्हणजे हिंदूंचा विषय बाजूलाच राहिला. आम्ही असं म्हणत नाही की ते पण हिंदू आहेत, परंतु त्यांच्या समाजात ते दफन करतात. परंतु त्यांना व्यवस्थित योग्य जागा व्यवस्थित साफसफाई करून द्यावी आणि त्यांच्यासाठी व्यवस्थित हे करून द्यावं अशी आमची कळकळीची मागणी आहे. त्यामुळे मी देवासूर्याजींना विनंती करण्याचा माझा एकच हेतू आहे की देवासूर्याजी ह्याच्यात लक्ष घालतील आणि हा विषय आमच्या जनतेच्या मनासारखं होईल असं मला वाटतं, आम्हाला सगळ्यांना वाटतं. त्यामुळे सूर्याजी साहेबांनी याच्यात जास्तीत जास्त लक्ष घालावं असं आमचं म्हणणं आहे. म्हणून मी त्यांना 2 महिन्यापूर्वी त्यांच्याकडे ते निवेदनाची प्रत दिली. त्यांना मी सविस्तर विषय बोललेलो आहे आणि त्यांनी मला त्यावेळी सांगितलं की ह्यांनी जर लक्ष घातलं नाही तर आपण त्याच्यात लक्ष घालणार आणि ते आपण करून घेऊया असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि ही जी हे आहे जी झाडी आहे ती साफसफाई झाली पाहिजे. आणि मला वाटतं हे सूर्याजी साहेबच करून देतील आम्हाला आणि हे व्यवस्थित, कारण नगरपालिकेत कुणात सगळा सावळा गोंधळ चाललेला आहे. कुणाचा कोणाला वेळ नाही, कुणाचं लक्ष नाही कुठच्या ह्याच्यावर आणि ह्याच्यामुळे कोणाला काय सांगायला गेलो तर करूया बघूया असं फक्त आम्हाला हे केलं. तर आता हे 3 महिन्यात 4-5 महिन्यापूर्वी परत आठवण करून सुद्धा हे झालं नाही. ते आता पुढे काय ह्याच्यावर दुर्लक्ष होणार. त्यामुळे आमची ही मागणी आहे की त्यांनी जास्तीत जास्त लवकरात लवकर हे आमची मागणी पूर्ण करावी जनतेची आणि लोकांची मागणी आहे. हे आम्ही काय आमच्या स्वार्थासाठी करत नाही, लोकांची मागणी आहे. हे जे सावंतवाडीची जनता आहे ज्या जवळजवळ 50-60 लोकांनी ज्या सह्या केलेल्या आहेत ते सावंतवाडी शहरातील सगळ्या लोकांनी प्रत्येक व्यक्तीने सह्या केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांची मागणी ही पूर्ण करावी आणि त्यांनी ही जे हे आहे म्हणजे हे जे इथं पुण्याचा जो हे आहे जागा जी व्यापत आहेत त्याच्यावर योग्य तोडगा काढून त्यांना व्यवस्थित हे करून द्यावी, म्हणजे जागा व्यवस्थित करून द्यावी हीच आमची मागणी आहे. साधारण एक 8-9 महिन्यापूर्वी सरदाराजे भोसले ज्यावेळी प्रसूतीच्या रजेवर गेल्या होत्या त्यावेळी निरोडेकर साहेब त्यावेळी त्यांच्याकडे चार्ज आहे, त्याच्यावेळी आम्ही हे निवेदन दिलेलं होतं. मुख्याधिकाऱ्यांना पण त्याची एक प्रत दिलेली होती, त्याची एक प्रत सूर्याजी साहेबांना पण दिलेली होती. त्याच्यानंतर आमच्या त्या ॲडव्होकेट सावंत मॅडमना पण एक त्याची प्रत दिलेली होती आणि त्यावेळी आम्हाला सांगितलं गेलं की ताबडतोब आम्ही ह्याच्यावर कारवाई करतो. विनोद सावंत भेटले, ते म्हणाले मी सगळं साफ JCP लावून साफ करून घेतो आणि त्या जागा व्यवस्थित जागा करून देतो. त्याच्यावर एक आहे ही कारवाई झाली नाही.